जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल पिक्सल बाय गणेश। तर आजचा आपला व्हिडिओ जो आहे तो फोटो एडिटिंगशी आहे रिलेटेड। तर अशा प्रकारचे फोटो एडिटिंग करण्यासाठी कोणकोणते ॲप लागणार आहे ते तुम्हाला मी ॲपमध्ये सांगणार आहे। तर चला जरा नवे कडे होता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया। व्हिडिओ सुरू करण्याआधी डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्राम आयडी लिंक दिलेली आहे, जाऊन तिथे तुम्ही मला फॉलो करू शकता। एडिटिंगशी रिलेटेड काहीही समस्या असतील तर ते तुम्ही मला मेसेज करू शकता, तुम्हाला तिथे रिप्लाय भेटेल। तर चला जरा नवे कडे होता आजचा व्हिडिओ सुरुवात करूया। तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला स्नॅपसीड या ॲपमध्ये फोटो ओपन करायचा आहे। तर स्नॅपसीडमध्ये फोटो शेअर करून घ्यायचा आहे। तर टर्न इमेजवरती जायचं आहे, ब्राईटनेस थोडासा वाढवायचा आहे आणि शॅडो थोडा कमी करायचा आहे। वॉर्मथ थोडंसं इन्क्रीज करायचं आहे आणि डन करायचं आहे। त्यानंतर जायचं आहे डिटेल्सवरती आणि डिटेलिंग थोडी वाढवायची आहे आणि शार्पनेस थोडं वाढवायचं आहे आणि डन करायचं आहे। त्यानंतर जायचं आहे हिलिंग ब्रश टूलवरती आणि जे डार्क स्पॉट आहेत ते रिमूव्ह करून घ्यायचे आहेत असे क्लिक करून। तर चला मी फटाफट करून घेतो। इथपर्यंत आल्यानंतर आपल्याला डन करायचं आहे। त्यानंतर जायचं आहे सिलेक्टिव्ह टूलवरती आणि असं सिलेक्ट करून घ्यायचं आहे। परत एकदा सिलेक्टिव्ह टूलवरती जायचं आहे, असं सिलेक्ट करून थोडंसं ब्राईटनेस वाढवून डन करायचं आहे। परत एकदा सिलेक्टिव्ह टूलवरती आणि असं क्लिक करून असं झूम आउट करायचं आहे आणि थोडं ब्राईटनेस वाढवून डन करायचं आहे। त्यानंतर जायचं आहे आपल्याला ब्रश टूलवरती आणि 2 नंबर ब्रश सिलेक्ट करून -3 वरती घेऊन यायचं आहे आणि ब्रश करायचं आहे। त्यानंतर डन करायचं आहे। त्यानंतर जायचं आहे पोर्ट्रेट ऑप्शनवरती जायचं आहे। स्पॉटलाईटवरती जाऊन स्पॉटलाईट थोडी इन्क्रीज करून घ्यायची आहे आणि इथून आयज डिटेक्ट करून घ्यायचे। डन केल्यानंतर आपल्याला फोटो उघडायचा आहे लाईटरूममध्ये। लाईटरूममध्ये फोटो ओपन केल्यानंतर लाईटरूममध्ये जायचं आहे आणि तो फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे। फोटो सिलेक्ट केल्यानंतर लाइटिंगमध्ये जायचं आहे, एक्सपोजर थोडं वाढवायचं आहे, कॉन्ट्रास्ट थोडं वाढवायचं आहे आणि शॅडो थोडा वाढवायचा आहे आणि ब्लॅक्स थोडं वाढवायचं आहे। त्यानंतर जायचं आहे कलर्स टूलवरती, त्यानंतर मिक्सवरती जायचं आहे। मिक्सवरती गेल्यानंतर
त्यानंतर 2 नंबर कलर सिलेक्ट करून ह्यू थोडासा इन्क्रीज करायचा आहे आणि सॅच्युरेशन थोडं कमी करायचं आहे. त्यानंतर प्रत्येक कलरचं सॅच्युरेशन 0 करून घे आणि या कलरचं गुलाबी कलरचं सॅच्युरेशन वाढवायचं आहे. त्यानंतर डन करायचं आहे. त्यानंतर सॅच्युरेशन थोडं वाढवायचं आहे, वायब्रंट थोडा वाढवायचा आहे. त्यानंतर जायचं आहे या टूलवरती आणि क्लॅरिटी थोडी वाढवायची आहे आणि विग्नेट थोडं कमी करायचं आहे. त्यानंतर शार्पनिंग टूलवरती जाऊन शार्पनेस थोडं वाढवायचं आहे आणि मास्किंग थोडं वाढवायचं आहे. कलर्स अँड नॉइज रिडक्शन थोडं वाढवायचं आहे. ऑटोडेस्कवर फोटो शेअर केल्यानंतर या टूलवरती जायचं आहे आणि हा ब्रश सिलेक्ट करायचा आहे आणि सेटिंग अशी करून घ्यायची आहे. त्यानंतर चेहऱ्यावर पेंट करायचं आहे. त्यानंतर टूल वाईज फोटोवर हे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. फ्रॉम फोटोवरती जाऊन आत्ताचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर इफेक्ट्सवरती जायचं आहे आणि इफेक्ट्सवरती गेल्यानंतर शेवटून 3 नंबरचा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे आणि मास्क या ऑप्शनवरती क्लिक करून आणि असं केसांवरती पेंट करायचं आहे. त्यानंतर फोटो सेव्ह करायचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा.